हे भगवंता, क्षणभर मनाला समाधान वाटलं, आनंदाच्या भरात तेव्हा तुझ्या नावाचे शब्द माझ्या मुखाचे बाहेर पडले. एका बाजूला समाधान आणि क्षणभर दुसऱ्या बाजूला विचार. विचार मनाच्या ठिकाणी थैमान घालतात. याला बोलता बोलता आवाज आमच्या राज्यापर्यंत. वायू वेगाची गती प्राप्त केली आणि हा म्हणता म्हणता या भद्रावती नगरापर्यंत आमची पावले पडली. भद्रावती नरेश राजकर्ते राजे भद्रसेन हे सार्वभौम सत्ताधीश राजे सत्वशील यांचे मांडलिक राजे. मांडलिक तत्वानुसार प्रतिवर्षाची करभार खंडणी देण्याचा शब्द राजे भद्रसेन यांनी दिला होता. बराच कालावधी झाला, अजूनही करखंडणी मिळाली नाही. म्हणून बाबांनी आज्ञा केली, या क्षणी लवकरात लवकर भद्रावती पर्यंत जा. राजकर्ते भद्रसेन यांना विचारलेल्या प्रश्नाचा जाब विचार आणि पुनच्छ लवकरात लवकर अवंती नगरी पर्यंत निघून ये. मग काही का असेना, जरी आम्ही सार्वभौम सत्ताधीश असलो तरी थोरा मोठ्या व्यक्तीचा आदर सन्मान करण्याचे संस्कार आमच्यावरही घडले. आणि म्हणूनच प्रथमतः आपण आलेल्याची जाणीव राजे भद्रसेन यांना करून द्यावी. यासाठी राजे भद्रसेन मनातील इच्छा पूर्ण होईल. भगवंत सदैव सुखी ठेवेल. आशीर्वाद आहे. आश्चर्य वाटलं, ध्यानी मनी सुद्धा नव्हतं, कल्पनाच करविता येत नाही. क्षणभर आम्ही आमच्या विचारातच होतो. एवढ्यात आपले पवित्र चरण आमच्या राज्यापर्यंत पोहोचले. अनोळखी व्यक्ती आम्हाला नमस्कार करते आहे. आशीर्वाद देण्याचं कार्य आम्ही केलं. कुणी का असेना, आलेल्याचा मान सन्मान करणं हे राजकर्त्याचं कर्तव्य आहे. पण आपला परिचय, आपली आणि आमची ग्रंथिका जरी या क्षणाला झाली असेल तरी सार्वभौम सत्ताधीश राजे सत्वशील यांचे तुम्ही मांडलिक राजे आणि या सार्वभौम सत्ताधीश राजे सत्वशीलांचा पुत्र युवराज विशालशी माझ्या देहाला. राजे सत्वशील म्हणजे आम्हाला कुणी परखी नव्हे. राजे सत्वशीलाचे सुपुत्र आपलं युवराज विशाल नाव आपलं स्वागत आहे. बसा, आमच्या आसनावर विराजमान व्हावं. क्षणभर आमच्या शब्दाचा मान राखावा. पुनच्छ धन्यता देतो राजे भद्रसेन, कारण अतिथी देवो भव. आल्याप्रमाणे आपण आमचा मान सन्मान केला. आपल्या समवेत या राजसिंहासनावर विराजमान होण्याची संधी आपण आम्हाला दिली. नाट्यरसिको, कैलासवासी तातोबा घाडीगावकर, कैलासवासी तातोबा घाडीगावकर यांच्या स्मरणार्थ माझ्याकडेचा गौरव करण्यासाठी हे बोंबल 50 रुपयाचं बक्षीस दिलं आहे. कैलासवासी तातोबा घाडीगावकर यांच्या आपल्या चिरशांती लाभो अशी ईश्वरतेने प्रार्थना करून जय संतोषी माता दशावतार नाट्यमंडळ मातोंड पेंडूर आणि जमलेल्या माझ्या सर्व बंधू भगिनीच्या आशीर्वाद बक्षाचा स्वीकार करतो. माझ्यापर्यंत जे आपलं येणं झालं हे सहज असून मुद्दा म्हणून माझी पावलं इथपर्यंत. काय म्हटलं? सार्वभौम सत्ताधीश राजे सत्वशील यांचे तुम्ही मांडलिक राजे. मांडलिक तत्वानुसार प्रतिवर्षाची करभार खंडणी देणार असा शब्द आपण दिला होता. पण शब्दाप्रमाणे अजूनही कर खंडणी मिळाली नाही. म्हणून बाबांनी आज्ञा केली, लवकरात लवकर भद्रावती पर्यंत जा. राजे भद्रसेन यांना दिलेल्या प्रश्नाचा जाब विचार. आणि म्हणूनच माझी मुद्दाम तुमच्या पर्यंत पावले पडली. मग करभार खंडणी का मिळाली नाही? विशाल, धन्यता देतोय आपल्याला. खरं मानावा लागेल तुला. जन्म देत्या मात्यापित्याला जन्म देण्याचं कार्य केलं. त्या मात्यापित्याच्या कुशीकुलात सुपुत्र म्हणून जन्माला आलास. आई बापाची आज्ञा शिरसामान्य मानून आई बापासाठी जो प्रयत्न पुत्र करतो त्याला पुत्र म्हणून नाव सांगण्याचा अधिकार पोचतो. अर्थातच. आणि बापाच्या शब्दाचा हाताच्या फोडाप्रमाणे झेलण्याचं कार्य करून बापाचा संदेश घेऊन माझ्यापर्यंत पोहोचला. आपला संदेश मला मिळाला. आपल्या बोलण्याचा अर्थही द्यायला आला. प्रतिवर्षी मी करभार खंडणी देत होतो. आपला बाप
सार्वभौम सत्ताधीश राजा मी जरी मांडलिक राजा असलो त्यावेळी आमच्या मुखातील शब्द बाहेर पडले, प्रतिवर्षी करभार खंडणी योग्य पोहोच करीन. काही वर्ष झाली करभार खंडणी बंद केली. म्हणून करभार खंडणी का देत नाही या प्रश्नाचा जाब विचारण्यासाठी आपलं माझ्यापर्यंत येणं झालं. करभार खंडणी का बंद केली तर याच्या मुळाशी कारण आहे. जी करभार खंडणी मी बंद केली ही मुद्दाम केलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्या बापाला जरूर देईन, पण विषय याच्या पुढे मला एकच सांगायचं आहे. प्रतिवर्षी मी करभार खंडणी देत होतो, याच्या पुढे माझ्याकडून करभार खंडणीची अपेक्षा करू नये यासाठी आजपासून नव्हे याच्या पुढे देखील ही करभार खंडणी कायमची बंद आपल्या बापाला सांगावा. मांडलिक तत्वाचा अधिकार तुम्ही घेतला, मांडलिक तत्वानुसार तुम्ही शब्दही दिला आणि यावेळी तुम्ही म्हणताय करभार खंडणी नाही. बोलण्याचा अर्थ एकच, तर आतापर्यंत मांडलिक राजा म्हणून आपल्या बाबाची आज्ञा मान्य केली. याच्या पुढे माझ्या मनाचा ठामच आहे. दुसऱ्याच्या हातचा भाकरीचा तुकडा खाऊन माझं लाजीरवाणं जीवन मला जगवायचं नाही. माझ्या स्वतःच्या मला उभं राहायचं आहे. माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहून विश्वाच्या पाठीवर मला बरंच काही घडवायचं आहे. दुसऱ्याचा आज्ञांकित म्हणून याच्या पुढे मला वावरायचं नाही. यासाठी आपल्या बापाला सांगावं यावेळी तुम्हाला मोह चढलाय तो स्वतंत्र राज्याचा आणि म्हणून तुम्ही म्हणताय करभार खंडणी दिलेला नाही. आणि या शब्दात केवळ तुमचा स्वार्थ बोलतोय आणि अजूनही संधी देतो. योग्य वेळात करभार खंडणी तुम्हाला द्यावीच लागेल. मग आपलं सध्या म्हणणं असेल तुम्ही संधी जर द्याल असाल, तुमच्या संधीचा स्वीकार करण्यापेक्षा मी आपल्याला सांगतोय अजूनपर्यंत सार्वभौम सत्ताधी राजा आणि मांडलिक राजा आपुलकीचे संबंध आहे. या संबंधाला कुठेतरी तडा जाऊ नये यासाठी मी आपल्याला सांगतोय, बापाला जाऊन सांग करभार खंडणी जीवनाच्या अंतापर्यंत पुन्हा भेटणार नाही. अजय भद्रसेन, यावेळी तुम्ही स्वार्थाने बोलताय. तुम्ही एक राजकर्ते आणि राजकर्त्यावर योग्य संस्कार असतात. कारण म्हटलंय ते काही खोटं नाही. माता शत्रू पिता वैरी ऐन बनवून पंडिता न क्षोभते सभांमध्ये हौसामध्ये बकोयता. ज्याप्रमाणे आई वडील जन्म देण्याचे कार्य करतात त्याप्रमाणे त्याला योग्य संस्कार देणं हे आई वडिलांचं कर्तव्य असतं. आणि ते जर दिले नसतील तर त्या मुलासाठी त्याचे आई वडील हे शत्रूच असतात. कारण हौसामध्ये बगळा शोभत नसतो, त्याचप्रमाणे शिकलेल्यांमध्ये न शिकलेला शोभत नसतो. आणि आम्ही सार्वभौम, तुम्ही मांडली, मग या हौसासमोर तुमच्या बगळ्याची काय तुलना. शाबास, बोलला विशाल. आश्चर्य वाटलं बोलण्याबद्दल. म्हणजे तुझा बाप मोठा हौस आणि तुझ्या बापा समोर मी एक बगळा ठरतो आहे. मला बगळ्याप्रमाणे बोललास ठीक आहे. तुझा जर बाप स्वतः हौस समजत असेल, मी जर बगळ्याप्रमाणे वाटत असेल, या प्रश्नाचं उत्तर तुला मी आत्ताच देतो आहे. अरे तुझा बाप हौस म्हणून केव्हा समजू लागला? अरे हौसाची योग्यता मी सांगतो. ज्या ठिकाणी पाण्याचा साठा जास्त असतो, पाण्याचा साठा असेपर्यंत हौस त्या ठिकाणी राहतो. पाणी जागेवरच संपलं की हौस सुद्धा आपणच जागा बदलतो. बगळ्याचा तसं नाही. बगळ्याला पाण्याची गरज लागत नाही. त्याला एक भक्ष्यावा असतो. भुक्याच्या समाधानासाठी त्या बगळ्याला एक भक्ष्य मिळाला की बगळा बाजूला जातो. ज्यावेळी तुझ्या बापाचं सैन्य कमी होतं त्यावेळी तू काय बोललास? शिकलेल्यामध्ये न शिकलेला शोभून दिसत नाही, शिकलेल्यामध्ये शिकलेला शोभून दिसतो. मग ज्यावेळी तुझ्या बापाचं सैन्य कमी होतं, सैन्यात भरती करण्यासाठी त्यावेळी बापाला सैन्याची गरज होती. आम्हाला चौदार वरिष्ठ माणसाची गरज होती. मग त्यावेळी भरती करते वेळी कमी कोण आणि जास्त कोण याचा विचार तुझ्या बापाने केला नव्हता. बापाला सुद्धा कुठेतरी कर हवा होता. त्या कर खंडणीसाठी आमच्यासारख्या व्यक्तीला जवळ हाताशी धरलं. आता जर म्हणा असतील तुझ्या बापासमोर मी बघला तर तुझा बाप सुद्धा माझ्यासारखा केव्हा बघा ठरणार?
हे जे सैन्य आहे हे तुझ्या बापाकडून जोपर्यंत मिळत आहे तोपर्यंत सैन्य टिकून राहणार. मिळायचं बंद झालं की तुझा बाप सुद्धा बघण्यासारखा फिरणार नाही. लक्षात ठेव. जेथे मिळतं तेथेच कुणीतरी जाणार. पण एक गोष्ट ध्यानी ठेवा, पाणी दूषित असलं तरी तहान नाही, पण आग मात्र नक्कीच विझवतं. आणि म्हणूनच सांगतो, तुम्ही राजकर्त्यात, सुज्ञात, न्याय नीतिक शास्त्र तुम्ही सुद्धा जाणता. मग मांडलिक तत्वाचा अधिकार तुम्ही घेतलाय तर खंडणी त्यानुसार द्यावीच लागेल. मी आपल्याला सांगताय, फुकाच्या वाट्याच्या शब्दाला जरी गर्जना केलीस तरी पहिल्या शिवाच्या प्रश्नाचं उत्तर एकच देणार. करबार खंडणी आपल्याला मिळणारच नाही. अरे तू स्वतः वर्णन करतोयस असं तुझा स्वतः बाप स्वतःला कोण मोठा समजून गेला. काय बापाची तुझ्या मोठी योग्यता अशी वाटते तुला. राजे भद्रसेन एक गोष्ट लक्षात ठेवा, अति गर्वेण वैसिता, अति गर्वेण रावणा, अति दान बलिर्दत्व, अति सर्वत्र वर्ज्य येत. अति सौंदर्याच्या मोहामुळे सीतेचं अपहरण झालं. अति गर्वामुळे रावणाचा वध झाला. अति दान केल्याने कित्येक राजांची राज्य संपुष्टात गेली. त्याप्रमाणे अति हे प्रत्येक मनुष्याला वर्ज्य असतं. आणि म्हणूनच सांगतोय, तुम्ही अति शब्दाचा वापर करताय. न पेक्षा सांगितलेल्या अटीची पूर्तता करा, संधी देईल. यासाठी मी आपल्याला सांगतोय, तू म्हणता रावणाला गर्व झाला, रावण मरून गेला. अरे रावण जरी मरून गेला त्या रावणाची सुद्धा योग्यता कमी नाही. रावण सुद्धा एका ब्राह्मण कुळात जन्माला आलेला होता. अरे रावणाची सुद्धा इच्छा होती, त्याला सुद्धा मरण हवं होतं. ते कसं एका देवतेच्या हाताला त्याला मरण हवं होतं. म्हणून त्यानं जीवनात आपण काय करतो याचा विचार केला नाही, पण त्याला चांगलं मरण आलं. आणि रावणाचा महत्व अजूनही कायमचा राहिलो. जसं रावणाचा महत्व जरी कृती वाईट केली तरी महत्व त्याचं अजून आहे. म्हणून प्रत्येकाच्या मुखात रावण हे शब्द बाहेर पडतात. तुझ्या बापाच्या कुठं कुणाच्या मुखातून बाहेर पडतात. माझ्या बापाची तुलना करू नको, कारण कळस जरी सोन्याचा असला तरी नतमस्तक मात्र दगडाच्या पायरीवरच व्हावं लागतं. आणि माझ्या बापाच्या तुलनेत जर बोलत असशील तर विश्वाच्या पाठीवर जी ख्याती कीर्ती निर्माण केली ती तुझ्या नशिबी नाही. कारण तो चराचरात व्यापून उरलाय. सूर्य नारायणाप्रमाणे ज्याची ख्याती कीर्ती, भास्कर भास्कराप्रमाणे ज्याची ख्याती कीर्ती, असा तो माझा बाप. त्याच्या समोर तू एक बगडाच राहणार आहे. हा म्हणजे चमकणारा सूर्य संपूर्ण जगाला देणारा उजेड. म्हणजे सूर्य म्हणजे सूर्याप्रमाणे तुझा बाप म्हणजे तो भास्कर. भास्कर भास्कर भास्कराची ख्याती कीर्ती तुला ज्ञात नसेल. म्हणजे तुझ्या बापाची मजल बरीच पुढे गेली. तर माझा बापाची मजल पुढे आणि त्यापेक्षा माझी पुढे. म्हणजे तू ज्या उड्या मारतो आहे ते कुणाच्या जीवावर. सार्वभौम सत्ताधीश बाप झाला म्हणून त्याच्या जीवावर मारतो. म्हणजे बापानं तेवढं जपून ठेवलं, बापानं तेवढं निर्माण केलं म्हणून बापाच्या जीवावर तू उड्या मारतोय. आता तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो. तुझा जर बाप स्वतःला सूर्याप्रमाणे समजतो, तू म्हणतोय अरे सूर्य संपूर्ण उजेड देतो म्हणून त्या सूर्याप्रमाणे तुझा बाप मोठा भास्कर. भानू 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 तोच भास्कर आणि भास्कर तोच भानू. मला सांग, अरे दिवसाच्या वेळी संपूर्ण उजेड देणारा तो सूर्य, सूर्य किरणानं सारं जग कसं आज उजेडात दिसत आहे. त्या तुझ्या बापासमोर तुला मी कोण वाटलो? एक कोळशाप्रमाणे दिसतो आहे. तू बगडाही आहेस, कोळसाही आहेस, तुला वाटेल ते म्हण. मग तेवढं माझं महत्व आहे. ज्याप्रमाणे सूर्याप्रमाणे जर तुझा बाप असेल, मग रात्रीच्या वेळी चारी बाजूला अंधार असतो, काळोख असतो. मग काळोखाच्या वेळी चंद्र उगवतो, चंद्र सुद्धा प्रकाश देतो. त्या चंद्राच्या प्रकाशाला शोभा कुणामुळे येते? चारी बाजूला काळोख आहे म्हणून चंद्राच्या प्रकाशाला शोभा येते. म्हणजे काळोखाला सुद्धा महत्व आहे. मग तुझा बाप सूर्याप्रमाणे तर मी चंद्राप्रमाणे. काय चुकलं माझं? बापाच्या तुलनेत जर कमी समजत असशील, बापाला ठेवीन बाजूला, गाठ माझ्याशिवाय एक गाव दोन तुकडे केल्याशिवाय. एवढा समाज एवढा विश्वास असेल, मग बापापेक्षा जर तू सवय असेल, मग तुझ्या मुखाच्या बापाला शब्द कोणत्या त्याला सत्य करणार हे मलाही पाहायचं आहे. करबार खंडणी बंदच करणार. आपल्या हाताला आतापर्यंत केला तो शब्दांचा समोच्चार,
पण यापुढे ज्याप्रमाणे हाती असलेल्या अंकुशाने हत्तीवश होतो, घोड्याला चापकाने शिकविलं जातं, शिंग असणाऱ्या प्राण्यांना काठी मारली जाते, त्याप्रमाणे तुला आता शस्त्र घेतल्याशिवाय माझाही
झालेल्या संघर्षात थांब हे शब्द आपल्या मुखातून बाहेर पडले. मग कहाणी कशासाठी? विशाल, हा? दोघांचा संघर्ष चालला आणि अशा संघर्षाच्या वेळी थांब हे शब्द माझ्या मुखात बाहेर पडले. शस्त्र मागे घेतलं याचा अर्थ असा नव्हे पराक्रम संपले म्हणून शस्त्र मागे घेतलं नाही. कारण तू बापाचा संदेश घेऊन आलास, अर्थात तुझ्या बापाच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलंच पाहिजे. याकरिता तू जा तुझ्या बापापर्यंत आणि तुझ्या बापाला माझा संदेश सांग. तुझ्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी भद्रावतीचा राजा भद्रसेन स्वतः आपल्या पावलाने आपल्यापर्यंत येतोय म्हणून सांग. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही स्वतः देणार आहात? तुमची अट मला मान्य आहे. माझ्या राज्यात हुशारी दाखवण्यापेक्षा माझी काय हुशारी आहे ती तुमच्या राज्यात तुमच्या बापाजवळ येऊन दाखवतो. जी हुशारी मी पाहणारच आहे. या पुढे कधी भेट झाली, बापा एवढा शूर आणि वीर आहे, विसरू नका. लवकरात लवकर करखंड. अरे तू काय मला ओळखणार? संघर्ष बंद केला याला आगळं वेगळंच कारण आहे. पण तुझ्या बापाच्या प्रश्नाचं उत्तर बदल देणार यासाठी